या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत SSPM लाइफ टाइम हॉस्पिटल अँड मेडिकल कॉलेज। नमस्कार, हे आहे कोकणचं नंबर वन महाचॅनल कोकण सद लाईव्ह आणि आपण पाहताय आतापर्यंतच्या टॉप घडामोडी। महाराष्ट्रातील महापुरुषांचा अवमान, राज्यकर्त्यांकडून एकानंतर एक होणारे अपमानास्पद वक्तव्य आणि त्यांच्यावर नसलेला अंकुश यावर अत्यंत धारदार टीका करणारी कविता खासदार अमोल कोल्हे यांनी केली। संसदेच्या हिवाळी अधिवेशनात महापुरुषांच्या अपमानाविरोधात कायद्यासंबंधी मागणी करताना अमोल कोल्हे यांचा माईक अचानक बंद करण्यात आला। संसदेत उपस्थित महाराष्ट्रातील खासदारांनी काहीच प्रतिक्रिया दिली नाही, यावरून तीव्र संताप व्यक्त केला जातोय। राज्यकर्त्यांना भान नसलं तरी जनतेला जाण आहे अशा शब्दात अमोल कोल्हे यांनी राजकीय नेत्यांना सुनावलं आहे। महाराष्ट्र, हिमाचल आणि मणिपूरमध्ये भूकंपाचे धक्के जाणवलेत। 33 मिनिटात पृथ्वी 3 अवस्थेत हादरली। मणिपूरमधील चंदेल इथं सकाळी 11:28 भूकंपाचे धक्के पहिल्यांदा जाणवले। रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 3.1 इतकी मोजली गेली। त्याचं केंद्र 93 किलोमीटर खोलीवर होतं। यानंतर 2 मिनिटांनी म्हणजेच 11:30 हिमाचल प्रदेशातील चंबा इथं पृथ्वी हादरली। त्याची तीव्रता 2.8 होती। भूकंपाचा केंद्रबिंदू 5 किलोमीटर खोलीवर होता। यानंतर महाराष्ट्रातील नांदेडमध्ये दुपारी 12:01 भूकंपाचे धक्के जाणवले। रिश्टर स्केलवर त्याची तीव्रता 3 पॉईंट इतकी मोजली गेली। त्याचे केंद्र 5 किलोमीटर खोलीवर होते। तिन्ही राज्यांमध्ये या भूकंपात कोणतीही जीवितहानी झाल्याचं वृत्त नाही। शिंदे सरकार स्थापन होऊन आता 5 महिने पूर्ण होत आहेत, पण अजूनही दुसऱ्या मंत्रिमंडळ विस्ताराचा मुहूर्त काही केल्यास सापडत नाही। आता हिवाळी अधिवेशनाच्या आधीही विस्तार लांबणीवर पडलाय। अधिवेशनात उत्तर देण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्याकडील खात्यांची जबाबदारी इतर नेत्यांवर सोपवली आहे। मोठ्या प्रतीक्षेनंतर 19 मंत्र्यांनी शपथ घेतली होती। त्यानंतर अनेक आमदार मंत्रिपद न मिळाल्यामुळे नाराज होते। त्यांची नाराजी दूर करण्यासाठी दुसऱ्या मंत्रिमंडळाचा विस्तार रखडलाय। आता हिवाळी अधिवेशनाच्या पार्श्वभूमीवर विस्तार होईल अशी शक्यता होती, पण ती शक्यताही आता लांबणीवर पडली आहे। सीमावादावरून कर्नाटकचे मुख्यमंत्री बसवराज बोम्मई यांनी पुन्हा महाराष्ट्राला डिवचलंय। बोम्मई यांनी ट्विट केलंय की आपले भाजप अध्यक्ष JP नड्डा यांच्याशी बोलणं झालं आहे। महाराष्ट्राला 1 इंचही जमीन देणार नाही, कोणतीही तडजोड करणार नाही। महाराष्ट्रातील कन्नडिगांच्या संरक्षणासाठी खबरदारी कर्नाटक सरकारकडून घेतली जात आहे। विशेष म्हणजे काल महाराष्ट्रातील खासदारांनी केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेऊन कर्नाटकाकडून होत असलेल्या अन्यायाबाबत तक्रारी मांडल्या। त्यानंतर बसवराज बोम्मई यांनी ट्विट करून या भेटीमुळे काहीही फरक पडणार नाही अशी वल्गना केली आहे। जगभरात प्रदूषण आणि भविष्यात निर्माण होणारी इंधन टंचाई यावर नियंत्रण मिळवण्यासाठी इलेक्ट्रिक वाहनांना प्रोत्साहन दिलं जात आहे। मात्र इलेक्ट्रिक वाहनांवर बंदी घालण्याची तयारी स्वित्झर्लंडनं केली असून अशी बंदी घालणारा तो पहिला देश ठरेल असं म्हटलं जात आहे। या बंदीमागचं मुख्य कारण ऊर्जा संकट असल्याचं समजतं आहे। स्वित्झर्लंडची विजेची गरज मोठी आहे। त्यांना जर्मनी आणि फ्रान्सकडून वीज आयात करावी लागते। रशिया युक्रेन युद्धामुळं नैसर्गिक वायुपुरवठा होत नसल्याचा परिणाम या दोन्ही देशांवर झाला असून तेथील वीज उत्पादन घटलंय। परिणामी हे दोन्ही देश वीज निर्यात करण्याच्या परिस्थितीत नाहीत। त्याचा थेट फटका स्वित्झर्लंडला बसलाय। हिवाळ्यात घरे उबदार ठेवण्यासाठी वीज पुरेशी हवी, यामुळं वीज बचतीचे उपाय शोधले जात आहेत आणि इलेक्ट्रिक वाहनं चार्ज करण्यासाठी लागणारी वीज वाचवण्याच्या विचारातून EV वर बंदी घातली जात असल्याचं सांगितलं जात आहे। यामुळं देशातील EV मालक मात्र अडचणीत आल्याचं समजतंय। बंगालच्या उपसागरात तयार झालेलं मंदोस चक्रीवादळ शनिवारी पुद्दुचेरी आणि श्रीहरिकोटादरम्यान महाबलीपुरमजवळ जमिनीवर प्रवेश करत आहे। चक्रीवादळाच्या पार्श्वभूमीवर तमिळनाडू, पुद्दुचेरी आणि आंध्र प्रदेश या 3 राज्यांना हवामान विभागानं रेड अलर्ट जारी केला आहे। या 3 राज्यांव्यतिरिक्त महाराष्ट्रातही या वादळाचा परिणाम जाणवणार आहे। शुक्रवारी मध्यरात्री आणि शनिवारी सकाळपर्यंत मंदोस चक्रीवादळ पश्चिम उत्तर पश्चिमेकडे सरकत आहे। यावेळी वाऱ्याचा वेग ताशी 65 किलोमीटर ते 85 किलोमीटर असणार आहे। समुद्रालगत असलेल्या भागांना वादळाचा फटका बसला आहे। मुसळधार पावसानं काही जिल्ह्यांना झोडपून टाकलंय, तर पावसाचा जोर पाहता तमिळनाडूतील काही शाळा आणि महाविद्यालयांमध्ये सुट्टी देण्यात आली आहे।
मुंबईत तयार होणारी ट्रॉम्बे येथील वीज मुंबईकरांना 2024 पर्यंतच मिळणार आहे. ही वीज खरेदी करण्यासाठीचा करार 2024 मध्ये संपत आहे. जवळपास 750 मेगावॅट इतकी ही वीज आहे. त्यामुळे हा करार संपत असताना मुंबईला यापुढेही अखंड वीज मिळत राहावी यासाठी काय करावे याबाबत ऊर्जा विभागानं मुख्य सचिवांच्या अध्यक्षतेखाली गुरुवारी विशेष समितीची स्थापना केली आहे. तसा शासन निर्णय निघाला आहे. गुजरातमध्ये भाजपला 158 जागांवर बहुमत मिळाल्यानंतर 12 डिसेंबर रोजी भाजप राज्यात 7व्यांदा सरकार स्थापन करण्याच्या तयारीत आहे. पक्षाचे नेते भूपेंद्र पटेल हे 20 कॅबिनेट मंत्र्यांसह मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. गुजरातचे मुख्यमंत्री भूपेंद्र पटेल यांनी नवीन सरकार स्थापन होण्यापूर्वी शुक्रवारी राज्यपाल आचार्य देवव्रत यांच्याकडे राजीनामा सुपूर्द केला. गुजरातमध्ये भाजपनं प्रचंड विजय मिळवण्यासोबतच 14 महिने आधी सरकारमध्ये केलेल्या महाबदलाचा धाडसी निर्णय आता चर्चेचा विषय बनलाय. पक्षानं सप्टेंबर 2021 मध्ये मुख्यमंत्री विजय रुपानींसह सर्व 22 मंत्री बदलले. देशात कोणत्याही पक्षानं निवडणुकीच्या 1 वर्ष आधी सरकारमधील अशी सफाई कधीच केलेली नव्हती. भूपेंद्र पटेल यांनी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली तेव्हा रुपानी सरकारचा एकही मंत्री किंवा दिग्गज नेता मंत्रिमंडळात नव्हता. 27 वर्षापासून सत्तेतील भाजपनं अँटी इनकम्बसी हाणून पाडण्यासाठी सर्व नवीन चेहरे घेतले. त्याची वादग्रस्त पार्श्वभूमी नव्हती. तसेच तिकीट वाटपात 182 मध्येही 103 नवे चेहरे होते. 5 मंत्री माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री व 38 विद्यमान आमदारांचं तिकीट यावेळी कापण्यात आलं होतं. केंद्र सरकारकडून राज्यांना मिळणारा GST परतावा आणि इतर निधी खोळंबल्याच्या मुद्द्यावरून शिवसेनेनं केंद्रात सत्तेत असलेल्या पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखालील भारतीय जनता पार्टीच्या सरकारवर टीका केली आहे. पश्चिम बंगालच्या मुख्यमंत्री ममता बॅनर्जी यांनी थकीत रक्कम आर्थिक वर्षाच्या शेवटच्या 3 महिन्यांमधील दिली जाणार असल्याच्या मुद्द्यावरून हा भीक देण्याचा प्रकार असल्याचं म्हणत टीका केल्याचं समर्थनही शिवसेनेनं केलं आहे. महाराष्ट्राच्या बाबतीत अनेकदा केंद्रानं निधी थकवल्याचा उल्लेख करत विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनाही शिवसेनेनं लक्ष केलं आहे. राज्याचे पालक व्हा मालक नव्हे असा सल्ला शिवसेनेनं दिला आहे. आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींसह भेटूया यानंतरच्या बातमीपत्रात. पाहत रहा कोकणसाद लाईव्ह, नव्या कोकणचा ग्लोबल ब्रँड.